खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटतं तुमका परत की जोडी? चला पटापट जोडीसाठी स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. अरे जोडी म्हटलो, पण जोडीची रेसिपी करूची म्हटली ना, की उन्हाळो बाबा भरपूर इल्ललो हा. एवढं असं वाटतं एप्रिल सुरू झालं, पण मे महिन्याचे असे फिलिंग देता, की बाबा काय म्हणतात ते गरमी, गरमी, गरमी. आणि ह्या गरमीवर मात करण्यासाठी आपलं रेसिपीचं सीरीज चालू केलेलं आणि गरमीबरोबर मात करू बरोबर अजून एक समस्या आपल्यापुढे मोठी समस्या. कोणती सांगा? आता वहिनीच्या चेहऱ्यावर पण क्वेशन मार्क इलेला असा. तो म्हणजे आपलं गॅस वाचवतो अजून ती समस्या दूर झालेली नाही असा. जशी गॅसची बचत करून कमीत कमी वेळेमध्ये आणि असं चटपटीत स्वयंपाक कसं करू होयो, त्याचीही आपली सीरीज चालू आहे. तर आजची जी आपली रेसिपी आहे ती सुद्धा म्हणजे झटपट होणारी, पटापट होणारी म्हणजे आपलं गॅसचं कमीत कमी वापर करून होणारी आपली रेसिपी. तर बघूची हा? चला येवा पटापट. चला आता आपण साहित्याकडे वळूया चला. ही कैरी खायची हा. पटापट सगळ्यांनी कमेंट करून लाईव्ह मध्ये सांगा. ह्या कैरी काय म्हणतात? तसा तर आकारावरनं सगळी ओळखतीलच. त्याच्यानंतर आपले हे मिरचे घेतलं, ते भिजत घातलं. आज कैरीचा सार होता. त्याच्यानंतर बडीशेप 1 चमचा, धने घेतलं 1 चमचा, लसणीचे पाकळे, त्याच्यानंतर कढीपत्तो, खोबरा ओला, ही आपली कोथिंबीर आणि ह्यो बारकोसो छोटोसो कांदो. तसं मला वाटतं तुम्ही काय सार-बीर करतात, टोमॅटोचा सार करतात, काय मच्छीचा सार करतात, काय टमाट्याच्या काय? जागी आज काहीतरी घेतलंय या बघ हिरव्या हिरव्या. त्याचा काय आहे का? ह्या कैरीच्या जाती काय बोलतात ना तुम्ही लाईव्ह मध्ये सांगा कमेंट करून. आणि हीच कित्याक घेतली ते सुद्धा सांगा. तसं कैरीचे प्रकार भरपूर असतात. तर आपण हीच कैरी कित्याक निवडली? तुमका माहिती असत तर खाली तुम्ही कमेंट करून सांगा. तसं आम्ही तुमका उत्तर रेसिपी संपेपर्यंत देतो. चला आता आपण सुरुवात करूया. मी काय म्हणते कैरीची साला पण घालूची आहेत काय? नको, नको. कैरीची साला वाईज कडू असतात ना, त्याच्यामुळे आपल्या सारात ती कडवटपणा लोणच्यात येणार बरी नाही. वाटतात ना? हां, ती लोणच्याकच बरी वाटतात. साला नको. हम्म. आपण साल सोलून सोलवणा हां, घेऊया साल सोलूचा. हां. आज आपला आहे 5 एप्रिल आणि आज आहे संडे आणि 4:15 वाजता आपण लाईव्ह आहोत. तसं कालचा दिवस काय होतो सांगा? मालवणी भाषा दिवस. हां. 4 एप्रिल मालवणी भाषा दिवस. आपल्या माका लय भाषेत आठवण येलेली तुमची. मी विचारलेले तुमका प्रश्न, की मालवणी भाषा दिवस कधी असता? तर हे बरेच जणांनी खाली लिहिल्याने होतो 4 एप्रिल. आपण मालवणी भाषा दिवसांनी जाऊ दे, जो बऱ्याच जणांका माहिती नसतात. म्हणजे तुम्ही कमेंट करून विचारू शकता. हां, चला. असे मालवणी शब्द सांगा जे बऱ्याच जणांका माहिती नसतील. खाली कमेंट करून तुम्ही सुद्धा सांगू तुम्ही शकता. सांगा तुम्ही आणि हां. आमचं काय समजत नसा तो सुद्धा तुम्ही सांगा. मग आम्ही त्याचा अर्थ खाली देतो तुमका. आता ही कशी अशी सोलून घ्यायची. आपल्याला एवढी अख्खी नाही घेऊची हां, नाहीतर तुम्ही म्हणशात की एवढी सगळी टाकतात की काय? घे बाय. हां. नाहीतर मग आपला सार होईल आंबट. पण सुगंध बघ साल मस्त. सोलल्याबरोबर हं. कैरीचा सुगंध इलो. ही कोणती कैरी आहे ते अजून कोणी कमेंट नाही केलं. वास इलो नाही सुगंध इलो आणि माका तर आता म्हणतात ना नाक खोललेली सरोज म्हणाला तसा बरा झालाय. हं. कुतूर बाट कशी आ कापण्याजोगी आ नाही, नाही. माका वाटणार नाही. तरी वाईट तुम्ही वाईट. जपून कापा. ही कैरी 40 रुपये किलो आहे ना? ही थोडी महाग आहे. बाकीचे कैरी तोतापुरी मँगो. बरोबर. हे तोतापुरी कैरी आणि तोतापुरी आम्ही कित्याक घेतलो ते तुम्ही सांगा. तर कैरीक पण काढा खोलो कोयो काय कुस्ती खेळतात. बघा आता. मग वाटतं बाट हे पूर्ण अशी आहे. हां, बघितलात? असा कोवळी नाहीये. कवळी नाही. हां. राजलक्ष्मी परब हाय लिहिते. हाय राजलक्ष्मी. आपण ही तोतापुरी तुमची फेव्हरेट कैरी हा की नाही ही तोतापुरी आणि जर कोणाची दुसरी असतली तर तुम्ही सांगा. माझी पण फेव्हरेट आहे तोतापुरी. माझं तोतापुरी आंबोच फेवरेट आहे. मी हां. हापूसाच्या गावातला पण मला हापूस आंबो नाही आवडत. पण तोतापुरी कित्याक? कारण ह्याका ना एक वेगळी अशी विशिष्ट अशी चव असता हां. जी बाकीच्या कैरींपासून एका वेगळ्या ठरवतात. आणि हे माका आवडतात आंबे. हे पावसाच्या आसपास येतात ना आंबे? हं.
एवढ्यात नाही येणार. आपलं स्वस्त वटसावित्री वगैरे असतं बघा. स्वस्त तेव्हा असतात आणि हां आंबे हे. आणि तेव्हा येतले. हापूस आंब्यापेक्षा सगळ्याच आंब्यापेक्षा हे आंबे थोडे स्वस्त असतात. किलोवर गावतात आणि येतात पण भरपूर आणि मोठे मोठे साईजचे. 1 किलोमध्ये किती गावतात सांगा? 3 नाही तर 4 जशी हां. साईज असतात तशी. सानिकाला इथे आज काय स्पेशल? आज आपण बनवतोय कैरीचं सार मालवणी. आज 5 एप्रिल हं. आज संकष्टी आहे. सगळ्यांना उत्सुकता असेल संकष्टी म्हटल्यावर. संकष्टी असेल तर तुम्ही संकष्टी असेल तर तुम्ही मोदक काय नाही रेसिपीला. मोदक तर आता सरोजाची हा संकष्टी. भार्गव! 1 मिनिट हां, मी भार्गवला हाक मारते हाय हां. ठेव, हाय ठेव. स्टँडला ठेव. भार्गव! ही बघ गो कैरी. ही बघ कैरी. बाट कोय कोय. कोय कोय. हां, मग कोय तेच. कोय. तरी पण ही कापू कोय होती गो. माका किती नाही, नाही, दिलाय. नाही कापूचे. जवायत जू ना बघा. ह्या बाजूचा कवारा ना. हां, हां. काय नाही बाबू इथे उभा राहा. हे बघा. बस एवढी ना. हां, बस. सानिका राणेने लिहिलंय मस्त. कोणाच्या तोंडात पाणी सुटला. हां. माझ्या बाई सुटला. ते लाळ गळाय घालीत पाडात म्हणून मी बघा टाकतोय. तसं कैरीचं आपण लोणचं पण बनवतो. ते पण तुम्हाला झटपट लोणचं आम्ही दाखवतो. वेळ उरली ना आपल्याकडे तर ते ठेवून द्या. आपण झटपट लोणचं जसं बनवतो ना, हम्म. झटपट न टिकणारा आत्ताच्या आत्ता लगेच बनवा. खायचं. हां. कैरीच्या साराबरोबर छान लागणार. मिक्सरचा भांडा. आता कोणी सांगितलं नाही, की आपण तोतापुरी कैरी का घेतली? आणि ही पण कैरी बाबा केवढी घ्यायची ती प्रमाणात हां, नाहीतर जास्त आंबट होऊन जाईल सार. आता हे मिरची भिजत घातलेलं आहे मी. हं. हे बेडगी मिरची आता? हा जसा सार आपला टमाट्याचा म्हणा मच्छीचा म्हणा करतो तसला सामान घेतलेला असा. तुमका जर नाही हा सामान घेऊचा असात तर तुम्ही तुमच्याकडे मसालो असात तर तो घेवा. कुठलो मच्छीचो कच्चो मसालो. हां, तो वेगळा मिळतो हां, हा तो मसाला. आपला मालवणी मसाला नाही हां. तर कोथिंबीरीच्या पाठोपाठ लसूण पण घातलाय आणि वाटूक थोडंसं कांदा अर्धो फोडणीक ठेवूया. हे बघा अर्धो फोडणीक ठेवले आणि कढीपत्तो आधी ह्या फिरून घेते आणि मग हे खोबरा घालतोय. जर जागा रवली तर पण मिरची आधी वाटून घ्यायची. खोबऱ्यात लगेच मिरची वाटणार नाही. वाईच आंबो वाटूक होय हा. हं. 1-2 हो, फोडी ना. हो. त्याच्यात टाका. नंतर खोबऱ्याच्या पाठोपाठ टाकते. थोडे कमेंट वाचते हां. हम्म. अख्तरबाने लिहिलंय वेलकम कोकणी फूड सावंतवाडी डिशेस गुड जॉब. ओके. थँक यू सो मच. सानिकाने लिहिलं तोंडाला तिच्या पण पाणी सुटलं असं इमोजी पाठवला हां. हा सविताने लिहिलं हाय. सानिकाने लिहिलं आय डोंट हॅव एनी टोमॅटो सॉस. सो आय मेड अ पान तुमची रेसिपी विथ अ लॉट ऑफ सार. आता आपण इथे मिक्सर लावून घेतलाय हे बघा. मस्त सुगंध आलेला आहे. हे बघा, याच्यात मिरची आपल्याला घालून. थांबा कैरीची फोडी द्यायला पाहिजे ना. कैरीची फोडी घालायला पाहिजे हां. आणि पाणी थोडस. पाणी हे बघा इथे आहे. चमचा घ्या ढवळायला. बस 2. हे बघा हां. 2 जास्त पण आंबट नको ना आपल्याला. कारण ते मोठे मोठे आहेत ना ते माशासारखे सोडू गोयत आपल्यात. सविताने लिहिलं परत रेसिपी सांगा. थांबा सांगतो थोडा वेळ हे वाटप होऊ. या आपण इथे मी कमेंट वाचून सांगते ज्यांना रेसिपी परत सांगा असं लिहिलेलं तर मी तुम्हाला रेसिपी सांगतो. आजची आपली रेसिपी हा चटपटीत तिखट असा कैरीचा सार जे ना तुम्ही एकदा बनवशालात ना तर मन तृप्त होतं. बरोबर ती रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. त्याच्यासाठी आपण एक कैरी घेतली. तुम्ही कोणतीही कैरी घेऊ शकता. आपण तोतापुरी कैरी घेतली आणि ती हे बघा असं सालासकट नाही घ्यायची. आपण साल काढून घेतली आणि अर्धी थोडे 2-3 फोडे ना आपण वाटपामध्ये वाटून दिले आणि त्याच्यानंतर ह्याच्यात आपण मिरची 5-6 जेवढा तिखट तुमका हवंय ना त्याच्यानुसार आपण ह्याच्यात लाल मिरची भिजत घालून घेतलेले. त्याच्यानंतर
अर्धा चमचा आपण धणे घेतले आणि त्याच्यात थोडं कमी बडीशेप घेतलं. हा अर्धा कांदा पण आपण वाटपाट टाकला आणि अजून लसूण. खोबरं, हा लसूण, अजून आपलं खोबरं वाटायचंय ते आपण हे बघा असं वाटण करून मिरची घेतलं. आधी वाटून घ्यायची. हा, आता भुतूर जागा तर हा, तर आपण आता ह्याच्यातच खोबरा वाटूया, म्हणजे काय तर एक संघ हयच होईल. ह्या सगळ्या वाटप वाटल्यानंतर जी आपली चटपटीत तिखट अशी कैरीचा सार होताला ना, तुमका काय सांगता आज संकेष्टी आहात. तर म्हटलं गोडी डाळ, गोडी डाळ, गोडी डाळ खूपच होता. तर गोडी डाळी बरोबर या चटपटीत असा कैरीचा सार असला ना, तर जेवणाचे 2 घास काय 4 घास जास्त जातले. तुम्ही व्हाया तर अजूनही ह्या साहित्य गोळा करा. हे काय घरात मिळणारच साहित्य, असं काय बाहेर जायची गरज नाही. आणि ह्या कैरीचा सार नक्की एकदा बनवून बघा. आता वहिनी मिक्सर लावताय. आता कोणी आमका उत्तर नाही देऊ की आम्ही तोतापुरीच कैरी का घेतली. तुम्ही इथे ना जर जास्त आंबट कैरी जर तुमच्याकडे असाल ना, तर जास्त आंबट कैरी ना वाईच कमी घ्या, नाही तर त्या सार ना खूप आंबट आंबट होताला. आम्ही तोतापुरी कैरी ह्याच्यासाठी घेतलं कारण तोतापुरी कैरी एक आंबट आणि गोड अशी चव असता. खोबऱ्यासारखी. हा, ती खूप छान लागतं म्हणून आम्ही तोतापुरी कैरी घेतली. तुम्ही कोणतीही कैरी घ्या पण त्याची टेस्ट ना बॅलन्स करा. जास्त पण आंबट होऊ देऊ नका. जर तुमका खूप जास्त आंबट आवडत असेल तर तो भाग वेगळा, पण थोडी कमी वापरा कैरी. आता सुरुवात करूया. आता आपण वाटप करून घेतला. वाटपामध्ये परत एकदा सांगा काय काय घेतलं आता? वाटपामध्ये घेतली मिरची, लाल मिरची सुके, धने घेतले, बडीशेप घेतले, लसणीचे कांदो घेतलो एक सोलून तो घातलो, अर्धो कांदो आपलं ह्यो घेतलो लाल वालो, लसणीचो नाही. त्याच्यानंतर कोथंबीर घेतली बस. आणि ह्या वाटप वाटलाय आधी आणि 3-4 पाकळी, म्हणजे एवढे एवढी तरी मी फोडी याचे घातले, तोतापुरी कैरीचे, कारण त्या आंबट नसतात. आता सरोज बोलला उपासाच्या दिवशी तर व्हायाच, पण रविवारची बघा अशी संकष्टी इली, एकादशी इली, तर आठवण येता आपल्या नॉनव्हेजची. मग ह्या असा सार केला ना तरी पण म्हणतात ना, ती आपली जी असता ना इच्छा, अच्छा, ती हा. थंय प्रगट होतात आणि मग ती त्याच्याबरोबर होऊन पण जातात. नाही, पण ह्या कैरीचा सार खरोखरचा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. जर लागताना म्हणजे ऑसम. त्याची चव खरंच खूप छान असता. तुम्ही कुठून बघताय रेसिपी? त्याच्यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे तर एकीने लिहिलं तर आहे अख्तिरबाने, शो मी द स्वीट अँड सोर मँगो जाम. नक्की तुम्हाला मँगो जामची रेसिपी आम्ही दाखवू. आता आता ही फोडणीची तयारी आहे. फोडणीसाठी आपण काय घेतलाय सर? कांदो आणि कढीपत्ता. कढीपत्तो. बस 2च गोष्टींची आपण फोडणी देतो आणि तेल वया, नाहीतर म्हणतात तेल नाही की काय. तेल जोक होतो. वया. लसूण वही, हा. लसूणीचा कांदो पण घातला 2-3 पाकळी ठेचून तरी छान येतं वास. आपण आता वाटून घातलं. ही रेसिपी कधी आम्ही ही रेसिपी ट्राय केली, खूप छान लागता. कुठून बघता ते सांगा, म्हणजे आमका कळताला की तुम्ही खैसून खैसून बघतात. आता मालवणी शब्द रवलो नाव. एक आमच्या मालवणी. रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतात त्याबद्दल आमका खूप बरा वाटतं आणि काही ना बघतात ते सुद्धा बरा वाटतं की हयसून हयसून आमका बघतं. आता हय आमच्या इकडे मालवणी जत्रा भरलेली असतात. हय पण आता मी त्या दिवशी बघितलंय ना, तर विचारत होते परब किचन काय, तर बरा वाटलेला अगदी. हा परब किचन. मग बाजूच्या गाड्यातली पण, मग ती ड्रेसवाली, मग त्याच्या बाजूची मसालेवाली, मग कोकमवाली. पण त्या बरा वाटतं की बाबा आपल्यात बघतात, इथपासून माणसं अशी बघतात. तर तेल ओतलंय तर आपला तापला. रेसिपी जर इथपर्यंत बघितलास तर नक्की डबल टॅप स्क्रीनवर करून लाईक करा. इथपर्यंत बघून जाऊ नका, पुढे हा, पण पुढे बघा. पण असा. हा, दिली लगेच कोणीतरी दिली बाबा, हा. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक दिली. खैस धन्यवाद आता धन्यवाद. आजचा मालवणी शब्द ह्योच रवाने खैसून. आता कोणाक माहिती असत खैसून म्हणजे काय त्याचा अर्थ, तर तुम्ही खाली सांगा. काल होतो मालवणी भाषेचा दिवस 4 एप्रिल. तर म्हटलं आज काल काय आम्ही लाईव्ह येत नाही, आम्ही संडेलाच लाईव्ह येतो. तर म्हटलं आजच तुमका सांगूया की एखादं मालवणी गोड मालवणी शब्द जो तुमका आवडता. हो, तू खडेसून हा, इलं, खैसून इलं, अशी या भाषेत थोडीशी म्हणजे बदल बदल पण असतात. खडेसून, खैसून हे 2 असे. वेगवेगळे शब्द झाले पण हा, अर्थ त्याचा एकच. एकच आहे. पण हे दोन्ही मालवणी शब्द आहेत. आता हातामध्ये कढीपत्ता आणि कांदा.
आता टाकले मी आपले कच्चे कैरीचे कच्चे तुकडे. तुकडे. पटकन आपलं कांदो काय झालं, तेल तापला होता म्हणून लाल झालो. आता आपला ह्या वाटा. वाटप घातला की हात असं पटकन चालू होईल. जोर जोरात. आणि ह्या वाटप हे भाजून घ्यायचा की त्या कच्चा खोबरा असता आपला. आज 5 एप्रिल कालच आपलं मालवणी भाषा दिवस झालेलो आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आमचा व्हिडिओ नाही तो बघितला असेल, मालवणी शो आम्ही केलं होतं सरोज आहे ना, तो नंतर जाता जाता आम्ही रेसिपीच्या शेवटाक सांगतलो. म्हणजे तो एक व्हिडिओ केलं होतं, भरपूर जणांनी बघितल्याने होतो तो व्हिडिओ. त्यांनी कमेंट पण केल्याने होते खाली. हा, भरपूर कमेंट्स आलेले. छान छान. हा, छान छान कमेंट. आता या बघा, जेवढा तेल उडत होता फटफट आता कमी झाला. तशी मी आता गॅस केलाय मोठी. झाला आता काय, मी कमेंट वाचते. रंजिताने लिहिलं की मी गोवंडी ईस्ट वरून बघते. अरे वा, ईस्ट की वेस्ट ते पण सांगितलं. ही पण आयडिया चांगली आहे. धन्यवाद. विरार ईस्ट की वेस्ट वरून, आम्ही ईस्ट वरून लाईव्ह आहोत. तर त्या डोंबिवलीवरून थँक्यू सो मच. प्रतीक्षाने लिहिलं, प्रतीक्षाने काय कमेंट नाही केली पण तिने असं आयडी काहीतरी केलं असेल, लाईक वगैरे. थँक्यू सो मच. छायाने लिहिलं इट फील्स सो गुड. थांबा एक मिनिट, ही कमेंट ना ह्याच्या खाली लपली जाते. सो गुड, सो कूल, आय थॉट आय विल ट्राय इट टू. नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुमका नक्की आवडतली. त्याच्यानंतर सविताने लिहिलं आमच्याकडे खैसून म्हणतात. ओके, बरोबर. आज तुमच्याकडे खैसून म्हणत असतील, नाही तर काय काय ठिकाणी खडेसून म्हणतात.